कस काय दिसतोय आज मी? हा लय भारी दिसताय, पण एखाद्या माकडाला गॉगल लावला ना सेम असंच दिसताय बघा. तू काम कर, काय बी नको बोलू मला. मग मला कशाला विचारताय कसं दिसताय ती म्हणून? कोण आहे ती? काय तुला विचारायचं का नाही? लय जण म्हणायचे तुझं लग्न नसतं होत, आणि आता हिच्याबरोबर लग्न झालं आणि नको नको झालं नसतं आयुष्याचं. एकटा होतो तेव्हाच बरं होतं असं वाटतंय. डोंगरावर जाऊन राहणार आहे आता. नको नको झालंय माझं आयुष्य नसतं मला. का उठल्यावर करता? खुपलात काय? हो मी जरा माहेराला जाऊन येऊ का? काय असतं रे तुझं सारखंच माहेराला? उठ सुट माहेर, उठ सट माहेर. अहो किती दिवस झालं गेले नाही. तुझं कोणी ओळखीचं आहे का माहेराला? सारखी माहेरा काल परवाच गेलती, आता परत जायचं म्हणती. मग परवा दिवशी मम्मीकडे काम होतं म्हणून गेलते. आता जरा जायचं यायचंय, कर्मा नाही इथं घरात बसून जाऊन येते. परवा दिवशी मम्मीकडे काम, परत अजून 4 दिवसांनी पप्पाकडे काम, आणि अजून तिसरं कोणीतरी असलं की असं का? काय काय पण बोलू नका. अरे हाड, काय पण बोलू नका. हो तुम्ही मला घाबरतात का? हे अरे तुला कोण घाबरत आहे? कुत्र मी तुला देणार नाही. होय घाबरत नाहीत का मला? अरे मी असंच मज्जाने बोललो. परत जर असं काय म्हणलात ना बघा मग. नाही नाही आता असं कशाला म्हणून परत? या जरा जिपऱ्या बारीक करून या. अरे तुला काय कळतं का? ही स्टाईल आहे माझी स्टाईल. असली कसली स्टाईल आहे? असली स्टाईल आहे आजकाल. एवढ्या वाढल्या जिपऱ्या अजून काही दिवस ठेवल्या की माझ्या इतक्या अशा इतक्या लांब लांब केस होती. अरे तू कुठे शिकवते मला? अरे हाड लयच भारी तिला आता जेवण करताना. काय दात काढते त्याला? काय परम सुंदरी समजते काय? हो मला 50,000 रुपये द्या की. अरे मागच्या वेळेस 5,000 दिले ती कुठं ती सांगा आधी. ते आता किराणा नाही का आणला? सगळा हिशोब नाही दिला तुम्हाला. किराण्याचा तुम्हाला हिशोब दिला नाही मी. अरे किती पैसे माझ्याकडून कुठेतरी गायब करते सारखं. 20,000 दे, 5,000 द्या, 2,000 द्या. माझ्या मैत्रिणीने कानातलं छान पैकी नवीन गळ्यातलं आलंय ती केलंय. मला पण एक मस्त पैकी गळ्यातलं करायचंय. मग आता मी काय करू? म्हणून मागते तुम्हाला पैसे. मग मैत्रिणीचं पाहिजे ना, मैत्रीकडून पैसे घेऊन यायचे आणि तुझं बघून तसंच करायचं. माझ्याकडे 1 रुपया पण मागायचा नाही, कळलं का? काय? मला त्या लग्नासाठी नाकारणाऱ्या पुरीचं काय झालं? कळलं का? अहो काय नाही, ती दारुडे संग तिचं लग्न झालं आणि आता जाते कारखान्यावर ऊस तोडायला. मला नाकारणार तर काय होणार आहे शेवटी मला? बरोबर आहे तुमचंच बरोबर आहे. सारखंच मोबाईल मध्ये काही ना काय करीत असते रे. जरा स्वयंपाकाचं ह्याचं बघ की, जरा भूक लागली. असं का? आता मला तर खाल्लं लगेच भूक बी लागली का? अरे मग लागत असते 5-5 मिनिटाला कधी कधी भूक. माणसाने मोबाईल घेऊन बसलं की लागली तुमची उठ लगेच. अरे एवढी कशी आळशी आहे? हॅलो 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 करताय हो? अरे ती रेंज कमी झाली ना, त्यामुळे ते ऐकाय म्हणून डबल टेबल बोललं ना, मग ऐकाय जातं. कुणाचा फोन आहे इतका हॅलो करायला लागला तर? अरे हाय ती ह्याचं मित्र आहे आपला. कुठला मित्र आहे? त्याचं नाव सांगा बरं मित्राचं. हाय त्या लपतडवाडीचा. कुठली लपतडवाडी? तुला काय करायचं रे? त्या बारीक सारी गोष्टी लक्षात असतील. हा माझं बाहेर लपते, काय करायचं तुला सांग? काय बघू कुठली सत्वे बघू इकडे. काय त्या मिशांना सारखंच हात लावताय? कटच करून टाकीन सगळ्या मिशा. माझ्या मिशांबद्दल जर काय बोलले ना तर बघ मग तुझ्या झिपऱ्यात कित करून टाकलं सगळ्या. राहू द्या माझ्या जिपऱ्या, तुमच्या मिशा बघा कसल्या तर. बघा तुझ्याकडं एक तर एवढीशा मिशा नाहीत आणि त्यालाच असं सारखा पिया घालत बसतात. अरे ते मर्दाची शान आहे मिशा म्हणजे. मर्दाची शान ते आहेत का? सगळ्या पातळ झाल्यात आणि त्यालाच म्हणताय मर्दाची शान. अरे कशा का असं ना, पण माझ्या मिशा आहेत ना. तो झिपऱ्याकडे सांगितलं ना. सांगा बरं. बांधते का तुम्हाला? हा बांधते. हा बांधते. काय आहे? तुला पण आहेत मिशा? तुम्हाला पण आहे? माझ्या मिशा. दिसतात का? हे बघ अशा मिशा आहेत त्याला. काय का मिशा? नाहीच म्हणा. हो माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपला, तेवढा बॅलन्स तरी टाका. टाक ना तुझ्या हाताने, तुला नाही घ्यायचं टाकायला. माझ्यात फोन पे नाही, तुमच्यात फोन पे म्हणून तुम्हाला सांगते. तुला मारला मग मारला पळ तिकडे. माझ्या मोबाईलला बॅलन्स मारतात का नाही सांगा लवकर. नाही मारला काय करते? बघायचं का? हा बघ. ए माझ्या अंगाला हात नाही लावू. हड. काय झालं? एवढं काय सोनं लागले काय अंगाला? मी बाय माणसाकडून शिवून घेत नाही हात अंगाला. हो का? हा मग लग्न कशाला केलंय? लावून नका. लागणार हात. मग लग्न कशासाठी केलंय? कसं केलं? हातावासरी केलं
पाहिजे काय काय हात लावल्याशिवाय होत नाही काय अरे हाड हात लावल्याशिवाय काय. दिसायला शिल्लय देखणी मी पण हायलय भारी अग मी पण हायलय भारी अग आईची लाडकीन बापाची परी जा घरी आईची लाडकीन बापाची परी असशील तू तुझ्या घरी तुझ्या गाला माशी बसली इकडं कुठे ही काय माशी बसली अरे हमती काय माघारी करू माशी मारू पण तुझ्या माशी मच्छरी त्याला असं ना चावून मग गाला मारताय तुम्ही इतकं जोरात मारलं काय तुला मग काय अरे आज काय जेवणाचा बीत आहे नवीन आज काय नवीन बिवीन नाही आपली बटाट्याची भाजी बनवणार आहे साधी बटाट बिटाट आपल्याला आवडत नाही तसलं अजिबात आपल्या आवडीचं नाही मग काय आवडतंय आपलं चिकन मटन तुपार गुंडी असल्या बनवल्या ओ शेट आधी भांडी का घासून मग शेटचं बघा ते व्हिडिओ करा अरे परत तिकडे काय व्हिडिओ करताना मध्ये मध्ये करत असते का? निघ इथून. काय करताय मग काय व्हिडिओ कॉफी तरी कर बनवा की तुम्ही तुम्ही बनवता ना तुला कशाला आणलं इथं कशाला आणली म्हणजे मी कामाला आणली काय मला? तू काय बसून खायला आणलं काय म्हैस? फक्त मग काय काम करायला आणली का लईच, कावळ्यावानी चिमणीने बोलले की टमाटामा काय टमाटामा बोलत नीट बोलायचं की जरा. मग मी काय कामवली का इथं काम करायला सारखं ही कर ती कर मग काय बारीक सारी गोष्टी भांडणं करायला आली का होय भांडण मी काढते का तर चल हाड